तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जिल्हाध्यक्ष अभित नाईक यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भाजप आमदार नितेश राणे यांनी नाईक यांना भविष्यात आमदारकीच्या शुभेच्छा दिल्यात. पाहूयात. ये आए बार बार दिन ये गाए बार बार दिन ये आए बार बार दिन ये गाए तुम जियो हजारों साल ये हमारी है आरज़ू. हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू डियर अभिजी हैप्पी बर्थडे टू यू. पण आमचा सहकारी ज्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही कणकवलीच्या निवडणुकीमध्ये एक इतिहास घडवला आणि आमच्या हक्काच्या माणसाचा वाढदिवस आहे ते समजून स्वीकारून आज मी या निमित्ताने आवर्जून इथे उपस्थित झालेलो आहे. अभित नाईकनी विचार मांडत असताना काही गोष्टी आपल्या समोर मांडल्या, पण जेव्हापासून मी त्याला ओळखतो आणि या पूर्ण राजकीय प्रवासामध्ये त्याची काम करण्याची क्षमता पाहिल्यानंतर कार्यकर्त्यांबरोबर सहकाऱ्यांबरोबर जो काही वागणूक तो देतो, जवळ घेतो, प्रेम देतो, विश्वास देतो, मला नेहमी वाटायचं की बाबा असा एवढा चांगला कार्यकर्ता पवार साहेबांकडे असल्यानंतर त्याला जिल्हाध्यक्ष एवढा लवकर का बनवत नाही, का त्या पदाची जबाबदारी देत नाही. कारण का पक्ष वाढवण्याची सगळी क्षमता आमच्या अभितमध्ये निश्चित पद्धतीने आहे. लोकांना जोडण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. पण त्यासाठी कदाचित अजितदादांना आभार मानले पाहिजे की अजितदादांना तो निर्णय घ्यायला लागला आणि त्यामुळे आमचा अभित जिल्हाध्यक्ष झाला. आणि त्या दिवशी खऱ्या अर्थाने म्हणजे हे काय राजकीय फायदा तोटेचा विषय नाही, पण त्या दिवशी खऱ्या अर्थाने मला मनापासून समाधान वाटलं की योग्य माणसाला, म्हणजे मी आवर्जून सुनील तटकरे साहेबांना त्या निमित्ताने फोन केला आणि तटकरे साहेबांना सांगितलं की साहेब योग्य माणसाला उशीर झाला तरी योग्य खुर्चीवर तुम्ही बसवलाय आणि मला विश्वास आहे येणाऱ्या दिवसामध्ये अजितदादांना अपेक्षित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या अभित नाईकच्या नेतृत्वाखाली निश्चित पद्धतीने उभी राहील एवढा विश्वास मी तटकरे साहेबांना सांगितलं. आणि त्यांना हेही बोललो की साहेब जे काही सहकार्य लागेल अभितला आम्ही निश्चित पद्धतीने देऊ. कुठे प्रवेश कमी होत असतील तर आमच्याकडून माणसं पाठवू, पण आमचे प्रवेश सातत्याने होत आहेत ना अभित, ते आपण दाखवण्याची जबाबदारी ही माझी असेल.
चांगल्या दिवसात सगळे उभे राहतात, पण वाईट दिवसामध्ये उभे राहणाऱ्या माणसाला अभित नाईक म्हणतात. आणि त्याबद्दल मित्र म्हणून, सहकारी म्हणून तो असाच मोठा होत राहावा अशी अपेक्षा माझी तरी आहे. आणि मला माहिती आहे की तो ज्या जिद्दीने आणि प्रामाणिक पद्धतीने पवार कुटुंबावर असलेली त्याची निष्ठा, आज कुठलाही संकटाचा काळ पवार कुटुंबावर कदाचित आला असेल तो त्यांचा कुटुंबाचा विषय. आमचे आदरणीय मोठे साहेब पवार साहेब असतील, आमचे आदरणीय अजितदादा असतील, आमच्या सुप्रियाताई असतील, सगळे सक्षम आहेत प्रश्न सोडवण्याचे. पण हे सगळे कार्यकर्ते जे काही जोडलेले आहेत ते पवार कुटुंबाच्या नावाने जोडले आहेत. आणि मला विश्वास आहे आमच्या अजितदादांना अपेक्षित असलेलं काम आमच्या सिंधुदुर्गमध्ये आमचे अभित नाईक असतील, आमचे काका कुडाळकर असतील आणि ही पूर्ण टीम जी आज या स्टेजवर बसली आहे ती आमच्या मदतीने, आमच्या सहकार्याने निश्चित पद्धतीने उभी करेल. आणि जेव्हा अजितदादा आढावा घेतील की बाबा माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिले कुठे वाढला, कुठे जास्त ताकदीने वाढतोय, जेव्हा आमच्या अभित नाईकचं नाव घेतील तेव्हा आम्हाला निश्चित पद्धतीने अभिमान वाटेल की जिल्हाध्यक्ष म्हणून आमच्या अभितनी अतिशय चांगलं काम केलंय आणि त्याबद्दल आम्हाला सगळ्यांना अभिमान असेल. आज वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या अभितला मी मनापासून त्याला शुभेच्छा देतो. आता जिल्हाध्यक्ष पोहोचलायस तर म्हणून आमदार पण तू निश्चित पद्धतीने होशील, आज माझ्या तुझे शुभेच्छा आहे. मतदारसंघ सांगणार नाही आणि MLC आहे का MLA हेही सांगणार नाही, पण आमदार तू जेव्हा होशील त्याच्यामध्ये योगदान नितेश राणेचं निश्चित पद्धतीने असेल, एवढं मी आजच्या निमित्ताने तुला सांगतो. तू मोठं व्हावं, ताकदीने मोठं व्हावं असं एक मित्र आणि सहकारी म्हणून माझी ही तुझ्याबद्दलचं स्वप्न आहे, अपेक्षा आहे. आणि जे काय अपेक्षा तुझ्या या सगळ्याच वरिष्ठांनी तुझ्याकडे ठेवलेत तू निश्चित पद्धतीने पूर्ण करशील एवढा विश्वास या निमित्ताने देतो. अजितदादांचं अभिनंदन करेन की अनेक वर्ष कणकवली शहर जिल्हाध्यक्षापासून उपेक्षित होती आणि अजितदादांना मानलं पाहिजे. योग्य माणूस त्यांनी जिल्हाध्यक्षासाठी अभित नाईक योग्य माणूस आहे. हे कणकवली शहराला त्यांनी एक मोठं रत्न आम्हाला दिलेलं आहे. अभित माझ्याबरोबर नगरपंचायतीमध्ये काम करत असताना असं कधी वाटलं नाही की अभित राष्ट्रवादीचा आहे आणि मी भाजपचा आहे, किंवा मी पहिला महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचा होतो. मी अपक्ष चिन्हावर कब्बशीवर निवडून आलो कणकवली शहरामधून आणि तेव्हा माझ्या पाठीशी ठामपणे राष्ट्रवादीचं घड्याळ राहिलं होतं ते म्हणजे अभित नाईक होतं. कारण तेव्हाचे मोठे प्रसंग होते की तेव्हा खरी मला गरज होती, त्या खऱ्या गरजेवेळी मला अभित माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिला. जरी अभितची इच्छा नसली तरी अभितला आम्ही ह्या निवडणुकीला उभं करणारच. जरी जिल्हाध्यक्ष असलं तरी अभित आम्हाला या कणकवली शहरामध्ये विकासासाठी पाहिजे. कारण आता अजितदादा अर्थमंत्री आहेत, त्याच्यामुळे नगरपालिकेची चांदी होणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त निधी कणकवलीसाठी कसा आणायचं हे अभित आणि आम्ही प्रयत्न करू. मी अभितला स्वयंभू रवळनाथ भालचंद्र महाराज यांच्याकडे प्रार्थना करतो की अभितला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो. मी काम करताना कुठलाही स्वार्थ बाळगत नाही. माझी राजकीय पार्श्वभूमी नितेश साहेब नाही. माझ्या राजकारणात किंवा कुठल्याही आमच्या घराण्यातला कोणीही राजकारणात नाही, आमच्या घराण्यातला कोणीही निवडून आलेला नाही. हे असताना सुद्धा राष्ट्रवादी पक्षाचं काम करत असताना मी एकच ध्येय समोर ठेवलं, समोरच्याचा सन्मान केला तरच तो आपल्याला सन्मान करणार, नसेल तर तो आपल्या पद्धतीने चालणार. जर तो सन्मान आपण दिला समोरच्याला तर त्या सन्मानाने आणि 10 लोक आपण जमा करू शकतो. हे बेरजेचं गणित मी साहेब आजपर्यंत घेतलेलं आहे. गेल्या 2014 पासून राणे कुटुंबियांशी माझं संबंध स्वतः अजितदादांनी व पवार साहेबांनी घालून दिलेले आहेत. म्हणजे निलेश राणे साहेबांच्या निवडणुकीपासून राष्ट्रवादीत काम करताना मी गेले अनेक वर्ष प्रामाणिकपणे काम केलं. मग अशी बंडू वर्णे म्हणाले, माझे मित्र समीर म्हणाला की ही आमची सगळी टीम राष्ट्रवादीची होती. राष्ट्रवादीची असताना सुद्धा ह्या लोकांना काही निर्णय घ्यावे लागले. त्याची कारणं आज आम्हाला कळत आहेत. का घ्यावे लागले, बंडूला का घ्यावं, समीरला का घ्यावं, हे करण्याचं कारण एकच असतं की त्या नेत्याने त्यांना विश्वासात घेऊन त्या टप्प्याने त्यांना उत्तुंगत भरारी मारण्याची संधी दिली तरच तो टिकू शकतो. आज समीर राणेसाहेबांकडे गेला, 2दा उपनगराध्यक्ष झाला, नगराध्यक्ष झाला, बंडू वर्णेने उपनगराध्यक्ष झाले. आणि आज ज्या लोकांनी राष्ट्रवादीतनं नितेश साहेबांकडे प्रवेश केला त्या लोकांनी नितेश साहेबांनी मोठ्या मोठ्या पदावर नेऊन बसवलं. हे सांगण्याची गरज नाही.
ह्याचं कारण नेतृत्व करताना समोरच्या माणसाला रिस्पेक्ट करून त्याचा कसा उत्तुंग प्रवास होईल ह्याचं बघण्याचं कारण असतं. आज माझी राजकीय पार्श्वभूमी नसताना गेले 20 वर्ष मी राजकारणात आहे. 2008 मध्ये नगरसेवक झालो. 2013 मध्ये काही कारणास्तव मला पराभव पत्करावा लागला. परंतु 2018 मध्ये समीर आणि नितेश साहेबांनी मनावर घेतलं आणि विधान भवनात स्वतः नितेश साहेब आणि तटकरे साहेब यांनी स्पष्ट सांगितलं की अभिद आपल्याला युती करूनच लढावं लागेल. आणि त्या पद्धतीनं त्यांच्या प्रेमाखातर मी ॲक्च्युली त्या नगरपंचायत निवडणुकीत उभा राहणार नव्हतो. तुम्हाला आज खरं सांगतो, त्यावेळी मी युवकचा जिल्हाध्यक्ष होतो. त्या परिस्थितीत समीरची इच्छा होती की आणि आमदारांची इच्छा होती की तू उभं राहावं. आणि त्या इच्छेप्रमाणे त्यांनी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष नितेश साहेबांनी स्थापन केला होता. आणि त्या पद्धतीने आमची युती झाली. आणि ज्या पद्धतीने मला आमदारांनी ट्रीट केलं, ज्या पद्धतीने मला ह्या कणकवली शहरात आमदारांनी ज्या लोकांमध्ये कसं जायचं हे त्यांच्याकडून मी शिकलो. काही प्रमाणात काही अपप्रचार केला, परंतु खंबीरपणे जर कोण उभा राहिला असेल माझ्या पाठी त्या 2018च्या निवडणुकीत तर आदरणीय आमदार नितेश राणे साहेब असतील. हे मी का सांगतो की ज्या पद्धतीने बंडू अरणे म्हणाले की जरी नगरपंचायतमध्ये अभित नाईक नगरसेवक असले, समीर म्हणाला तो कुठल्याही हस्तक्षेप करत नव्हता. मला त्याची हस्तक्षेप करण्याची गरज नव्हती, कारण काय तुमच्या दोघांच्या पाठी एवढं मोठं नेतृत्व असताना हस्तक्षेप करण्याची गरजच नाही. आणि हे सांगण्याचं कारण एकच आहे की मी जरी राष्ट्रवादीत असलो तरी लोकांच्या सेवेसाठी 2-2.5 वर्ष महायुतीच्या सत्तेत महाविकास आघाडीच्या सत्तेत काही प्रमाणात आपल्या सरकारकडे जाऊन लोकांसाठी आपल्या नगरपंचायतीकडे कसा काय आपल्याला निधी आणता येईल किंवा आमदारांच्या सूचनेनुसार आपल्याला काय करता येईल ह्याचा आम्ही अभ्यास करून आम्ही ह्या नगरपंचायतीत काम केलं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे कुठलाही कार्यकर्ता माझ्याजवळ आला, आज मी जिल्हाध्यक्षपद घेतलं म्हणून मी कुठेही मिरवत फिरत नाही. गेल्या 3 महिन्यात मी जिल्हाध्यक्ष झालो. माझ्यासोबत काका गुडागर काम करतायत. त्यांनी आता सांगितल्याप्रमाणे मी कुठेही मीपणा दाखवलेला नाही, दाखवणारही नाही आणि त्याची गरज नाही. माझं एकच ध्येय आहे की 8ही तालुक्यांमध्ये राष्ट्रवादी संघटनेसाठी आपल्या लोकांपर्यंत जे जुने लोक आहेत, दुसऱ्या पक्षातल्या लोकांकडे जाण्यापेक्षा जे जुने लोक राष्ट्रवादीचे जे आज प्रवाहात नाहीत त्या लोकांपर्यंत पोचून त्या लोकांना कसं आणायचं. काही कानमंत्र मला आमदार साहेबांनी पण दिलेलं आहे, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. परंतु ह्या गोष्टीत राजकारण न करता कुठल्याही व्यक्तीला उद्या सकाळी राष्ट्रवादी, शिवसेना, शिंदे गट व भाजप महायुती आमची एकत्र आहे हे करताना सुद्धा हे जिल्हाध्यक्षपद सांभाळणं म्हणजे आजच्या घडीला सगळ्यांना कुणालाही न तोडता सगळ्यांना विश्वासात तिन्ही पक्षाच्या लोकांना घेऊन आज चालणं फार कठीण काम असताना ह्या खडतर प्रवासात नितेश साहेब तुमची मला फार गरज लागणार आहे. ती तुमची गरज मला कायम राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. आणि तुम्ही आज स्वतःहून मला फोन केला, मला सांगितलं तुझ्या कार्यक्रमासाठी मी थांबलोय आणि मलाही माहीत नाही. माझ्या लहान बंधूंसोबत हे बोलले आणि मी यांना विचारलं साहेब तुम्ही कुठे आहात. अरे कुठे आहे, अरे मी तुझ्यासाठी थांबलोय. असा बोलणारा नेता हाच कार्यकर्ता जगवू शकतो हे मला आज कळून चुकलं. त्यामुळे मी त्यांचे पहिल्यांदा आभार मानतो. मी या कार्यक्रमाला त्यांनी स्वतःहून मला सांगितलं मी तुझ्या कार्यक्रमाला येतो, तू थांब. हे म्हणणाराच एकच आमदार असेल तो म्हणजे नितेश राणे. आज राणे साहेब असतील, आईसाहेब असतील, त्यांना 2014 पासून ज्या दिवसापासून अजितदादा आणि पवार साहेबांनी मला सांगितलं ह्या फॅमिलीशी संबंध तोडू नकोस, मला चांगला अनुभव आला. राणे साहेब आणि आईसाहेब ज्या पद्धतीने बोलतात तेच करतात, त्याच्यात कुठेही फरक करत नाही. आणि आज माझं ह्या लोकांनी सगळ्यांनी सांगितलं माझ्या कुटुंबाचा मला पूर्ण पाठिंबा आहे, खरोखरच पाठिंबा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.